तर मी दीपाली रेसिपी सर्वांसाठी माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करते आहे। तर आजची माझी रेसिपी आहे उकडीचे मोदक। बाप्पांचे आगमन झालेले आहे, तर आता बाप्पांचा जो महाप्रसाद आहे उकडीचे मोदक याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे। तर रेसिपी पाहण्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या सर्व रेसिपी तुम्हाला वेळोवेळी मिळू शकतील। तर मोदकाचे सारण तयार करण्यासाठी सर्वप्रथम मी 2 नारळ घेतलेले आहे आणि ते व्यवस्थित सोलून मी किसून घेतलेले आहे। तर तुम्ही पाहू शकता इथे खोबरे मी किसून घेतलेले आहे आणि हे सर्व खोबरे किसून झाल्यानंतर मी आता काजू आणि बदाम याचे व्यवस्थित बारीक बारीक काप करून घेते आहे। तर इथे मी हे जे काजू बदाम घातलेले आहे ते ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल घालायचे तर तुम्ही स्किप करू शकता। तर आता त्यानंतर मी एका कढईमध्ये 1 चमचा तूप गरम केलेले आहे आणि त्याच्यामध्ये खोबरे भाजून घेते आहे। हे खोबरे इथपर्यंतच भाजायचे आहे जेणेकरून त्याच्यातील ओलसरपणा निघून जाईल, जास्त भाजायचे नाही आहेत। तर इथे पाहू शकता ह्याच्यामध्ये तूप व्यवस्थित मिक्स झालेले आहे आणि खोबरे भाजून झालेले आहेत। तर आता मी ह्याच्यामध्ये पाव किलो गूळ घालणार आहे। गूळ व्यवस्थित प्रमाणातच घालावा, जेणेकरून मोदकामध्ये त्याचं पाणी होणार नाही आणि ते सारण एकदम त्याचं पाणी गळणार नाही, म्हणून गूळ आणि खोबऱ्याचे प्रमाण जेवढे असेल त्या पद्धतीनेच व्यवस्थित गूळ घालावा। तर आता इथे तुम्ही पाहू शकता हळूहळू मी गूळ जो घातलेला आहे सर्व वितळलेला आहे आणि हे सारण व्यवस्थित रेडी झालेले आहे। आणि आता मी ह्याच्यामध्ये एक एक करून जे मी बाकीचे काही सामग्री आहे ते ह्याच्यामध्ये घालणार आहे। तर आता मी सर्वप्रथम ह्याच्यामध्ये काजू आणि बदाम जे काप केलेले आहे ते मी ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि 2 मिनिटे व्यवस्थित परतून घेणार आहे। तर आता हे परतून झाल्यानंतर मी आता ह्याच्यामध्ये पाव चमचा खसखस घातलेली आहे आणि ते मिक्स करून घेतलेलं आहे। आणि ह्यानंतर मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर ह्याच्यामध्ये घातलेले आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। आणि हे वेलची पावडर मी ह्याच्यामध्ये पूर्ण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मी आता शेवटी ह्याच्यामध्ये जायफळ आहे ते थोडंसं किसून घालणार आहे। जायफळ घालताना काळजी घ्यायची आहे, जास्त जायफळ ह्याच्यामध्ये घालायचं नाही, नाहीतर मग सारणाला कडवटपणा येऊ शकतो, म्हणून काळजीपूर्वकच घालावं। आता हे जायफळ घातल्यानंतर मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। आता इथे पाहू शकता हे सारण व्यवस्थित रेडी आहे आणि आता आपण पिठाची उकड काढून घेऊया। तर आता मी उकड काढण्यासाठी एका पातेल्यात 2 वाट्या पाणी घातलेलं आहे आणि ते गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून मिक्स केलेलं आहे। आणि आता ह्याच्यामध्ये मी पाव किलो तांदळाचे पीठ घालणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे। याच्यासाठी कोणतेही तांदळाचे पीठ चालू शकते। तर आता हे पीठ मिक्स केल्यानंतर मी ह्याच्यामध्ये 5 मिनिटं झाकण ठेवून देणार आहे। त्यानंतर मी एका छोट्या वाटीमध्ये थोडेसे दूध घेऊन त्याच्यामध्ये केसर भिजत घातलेलं आहे आणि आता 5 मिनिटे झालेली आहेत। तर मी इथे जी उकड काढलेली आहे ते एका ताटात काढून व्यवस्थित हलक्या हाताने पाणी टाकून मिक्स करून मळून घेणार आहे। हे पीठ जास्त थंड झालेलं नाही आहे, मीडियम आहे। तर यामध्ये मी थोडे पाणी घालून ते पीठ मळून व्यवस्थित घेतलेलं आहे। आणि पीठ मळताना काळजी घ्यायची आहे की कुठेही त्याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाही, जेणेकरून आपल्याला पुऱ्या व्यवस्थित लाटता येतील। तर आता पाहू शकता हे पीठ मळून झालेलं आहे आणि आता मी लिंबाच्या आकारा एवढे छोटे छोटे गोळे मी करून घेतलेले आहेत आणि त्याच्या मी आता पुऱ्या लाटणार आहे। तर ह्या पुऱ्या लाटताना व्यवस्थित लाटायचे आहे, कुठे बारीक मोठ्या होता कामा नये आणि व्यवस्थित अशा लाटून त्या हातानेही करू शकता तुम्ही,
जसं आपण पोळ्या करतो त्या पद्धतीने, पण त्याच्याने ते कुठेही बारीक मोठे होऊ शकते. त्यामुळे हे लाटल्याने सर्व बाजूने ते समप्रमाणात लाटले जातील. आणि आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा सारण भरून घातलेलं आहे आणि आता पुरीची कडा घेऊन मी व्यवस्थित एकावर एक ठेवून, जसं आपण साडीचा पदर त्याच्या निर्या करतो त्या पद्धतीने करून त्या सर्व कडा एकत्रित करायच्या आहेत आणि ते मधल्या बाजूने बंद करत ते वरच्या बाजूने जे एक्स्ट्रा पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे आणि त्याचं टोक करून हे मोदक तयार होतात आणि त्याच्या कळ्याही सुंदर तयार होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी बाकीचेही मोदक करून घेते. तर आता मी येथे पाव किलो पिठामध्ये 30 ते 32 मोदक तयार केलेले आहेत. तेही एकदम म्हणजे मोठ्या साईजचे मोदक तयार झालेले आहेत. तर तुम्हाला कमी जास्त मोदक करायचे असतील तर तुम्ही त्या पद्धतीने अंदाज घेऊ शकता आणि तुम्हीही मोदक करू शकता. जर तुम्हाला कमी मोदक करायचे असतील, जास्त करायचे असतील तर याप्रमाणे तुम्ही अंदाज घेऊ शकता. तर आता अशा पद्धतीने मी बाकीचे मोदकही तयार करते आहे आणि पाहू शकता सर्व मोदकला कळ्याही कळ्या छान पडलेल्या आहे आणि मोदक छान असे सारण त्याच्यामध्ये भरलेलं आहे आणि आकारानेही ते व्यवस्थित असे मीडियम साईजचे आहेत आणि वाफवल्यानंतर थोडे त्याची साईज मोठी होते. तर आता सर्व मोदक माझे तयार करून झालेले आहे. तर एका टोपामध्ये मी पाणी घातलेलं आहे, गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर मी गहू चाळायची चाळण त्याला तेल लावून मोदक ठेवून 10 मिनटे झाकून वाफवलेलं आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये जे भिजवलेलं केसर आहे ते सर्व ह्याच्यावर 1-1 चमचा घालणार आहे, जेणेकरून ते केशर त्याच्यावर फिक्स राहतील आणि कलरही छान येईल. आणि आता मी ह्याच्यावर 10 मिनटे पुन्हा झाकण ठेवून ते वाफवणार आहे. म्हणजे जवळजवळ 20 मिनिटे मला मोदक वाफवण्यासाठी लागलेले आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता माझे मोदक आता रेडी झालेले आहे आणि ते दिसायलाही सुरेख असे छान दिसत आहेत आणि त्यांनाही एक ट्रान्सपरन्सी आलेली आहे. जे मी सारण भरलेलं आहे त्याचा कलर ते मोदकाच्या बाहेरून दिसत आहे, थोडेसे असे ब्राऊन कलरमध्ये ते दिसत आहेत खालच्या बाजूने. आणि आता मी हा मोदक तुम्हाला दाखवते, त्याच्या कळ्या तुम्ही पाहू शकता आणि आता मी तोडून दाखवते. त्याच्यातील सारण तुम्ही पाहू शकता, कुठेही असं पाणी वगैरे त्याच्यामध्ये झालेलं नाही आहे. एकदम घट्टसर असं मिश्रण त्याच्यामध्ये आहे आणि खूप छान लागतात. नक्की ट्राय करा. बाप्पांचा नैवेद्य बाप्पांना दाखवण्यासाठी आता मी ह्याच्यावर गरम गरम मोदकांवर तूप घालते आहे आणि ह्या मोदक आता बाप्पांना नैवेद्यासाठी तयार झालेले आहेत. तर नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. तर आता भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.